नमस्कार मित्रांनो, मी आतिश भालेराव आज तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो ग्राफिक डिझाईन विथ आतिश या माझ्या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, येत्या 18 तारखेला साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी. याच पुण्यतिथीला निमित्त आपण एक डिझाईन बनवली. ही डिझाईन तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती बघतच असाल. ही डिझाईन कशी बनली याचं स्टेप बाय स्टेप ट्युटोरियल आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर या व्हिडिओच्या एंडिंग पर्यंत नक्कीच थांबा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेवटी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण 1080 पिक्सल बाय 1350 पिक्सलचा कॅनव्हास घेतलाय. आज जी डिझाईन आपण शिकणार आहोत ती ग्रेडियंट बेसवरती आपण डिझाईन शिकणार आहोत. त्याच्यात आपल्याला जास्त बॅकग्राऊंड मध्ये खेळत नाही बसायचं. सो आपण सुरुवात करूया पहिलं ग्रेडियंटच्या माध्यमातून. हे आपण असं ग्रेडियंट मारून घेतलं पहिलं. त्याच्यानंतरला हे जे मटेरियल आहे, आपलं सब्जेक्टचं नाव म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे आपण घेऊया आणि त्याला आपण पिवळा कलर देऊया. अलाइनमेंट नीट समजून घ्या, कारण की अलाइनमेंट मध्येच आपल्या डिझाईनला लुक येतो. तर हे वरती कीवर्ड्स पहिलं घेऊया. त्यांचं कीवर्ड्सला आपण कलर देणार आहोत व्हाईट. आणि आता आपण त्यांचे फोटोज घेऊया. तर फोटोजची अरेंजमेंट बघा. फोटोजची अरेंजमेंट कशी लावायची याने सुद्धा तुमच्या डिझाईनला लुक येणार आहे. ते अशा आपण 3 फोटो थोडे मोठे छोटे करून ऍडजस्ट करणार आहोत. त्याने काय होणार आहे, तो एक लुक डिसेंट येणार आहे. आता आपण तिसरा फोटो घेऊया. तिसरा फोटो असा पण इथे खाली, म्हणजे आपली जागा पण भरते आणि डिसेन्सी पण राहते. तर हा जो लायब्ररीचा फोटो घेतोय आपण, तो आपण थोडा बॅकला पुसट करून टाकणार आहे आणि त्याला आपण ओव्हरले देणार आहे. आणि हा आपण मास्क दिलाय. त्याची ओपेसिटी आपण अर्ध्यापर्यंत करणार आहे, 40-50%. अजून थोडी कमी केली तरी चालेल. थोडा इमेज मोठी करून घेऊया म्हणजे भरून जाईल डिझाईन. हा एक टेक्स्चर आहे. आपण टेक्स्चर बॅकग्राऊंडच्या वरती ठेवणार आहे आणि त्याला सुद्धा आपण ओव्हरले देणार आहे. त्याची ओपेसिटी आपण कमी करून 20-25% ठेवूया. आता स्मृतिदिन आणि विनम्र अभिवादन हे आपल्याला बसवायचंय. त्याचे फॉन्ट आपण साईज खूप कमी ठेवायची, कारण की आपलं नाव हायलाइट झालं पाहिजे. आणि त्याची अरेंजमेंट काही अशा प्रकारे आपण ठेवतोय. आणि दोघांना आपण कलर देणार व्हाईट. असा व्हाईट कलर दिल्यावरती फोकस आपला नावाकडे जातोय. आता याला ग्रुप करून आपण एक सगळ्यांना शॅडो देणार आहे. शॅडो पण कमीत कमी असावी, जास्त भरून दिसली नाही पाहिजे. आणि त्याला कलर आपण बॅकग्राऊंडचाच द्यायचा आहे, म्हणजे कसं ब्लेंड होऊन जाते. शॅडोची अरेंजमेंट सुद्धा थोडी राईटला आणि खाली. आता मित्रांनो, अजून एक आहे कीवर्ड आपल्याकडे, ते आपण वरती टाकणार आहोत. त्याचा पण कलर व्हाईट ठेवून थोडा मोठा करायचा आहे आणि त्याला आपल्याला ओव्हरले द्यायचा आहे, म्हणजे तो फोटोमध्ये जास्त उठून येणार नाही डिझाईन मध्ये. त्याची ओपेसिटी आपण थोडी कमी करूया. ओके. आणि त्यांचा जो टॅग आहे साहित्य सम्राट, हा पण काही
90 डिग्रीला फिरून व्हाईट करून असं थोडं त्यांच्या इमेजच्या पाठी ठेवायचा प्रयत्न करणार आहे. त्याला आपण व्हाईट करून घेऊया आणि ओव्हरले करूया, म्हणजे हो कलर मध्ये ब्लेंड होऊन गेला. थोडा मोठा केला आणि राईटला टाकला. आता मित्रांनो, स्मृतीदिने म्हटल्यावरती फुलं ठेवूया आपण आणि आपण थोडेफार एलिमेंट्स टाकूया. हे थोडं वरती घेऊन मध्ये डिस्टर्ब होत नाहीये. आणि एलिमेंट्स आपल्याला काय टाकायचे, तर सर्कल घेऊन त्याचा फिल बंद करा आणि स्ट्रोक व्हाईट ठेवा. स्ट्रोकची साईज 3 पिक्सल पर्यंत करा आणि सेम एक डुप्लिकेट घेऊन त्याची साईज इनर साइडला कमी करा आणि त्याला आपल्याला द्यायचं आहे ओव्हरले. बघा, एलिमेंट्सने लुक येतो, जागा कमीत कमी भरते आणि सिंपल वाटत नाही डिझाईन. आता हा एक आपण दुसरा एलिमेंट घेतलाय, त्याचा पण कलर आपण व्हाईट करूया आणि हा इथे विनम्र आवेदनचे इथे थोडा बारीक करून एक कॉपी घेऊया आणि अशा प्रकारे काहीतरी सेट करूया. आता हे जे 2 सर्कल घेतलेत आपण, हेच सेम कॉपी करून खालच्या साईडला सुद्धा आपल्याला लावायचे आहेत. आणि हे कॉपी केल्यावरती जसं असं आपण खाली लावलंय, हा अशा भागात आपण लावू शकतो. आता हे थोडं आपण ग्रुप आहे ना, हा आपण थोडा मोठा करूया, म्हणजे जास्त पण मोकळी दिसणार नाही आणि थोडी मोकळी पण असावी. तर मित्रांनो, ही आपली डिझाईन रेडी झाली आहे. याच्यावरती आपण आता लास्टचा इफेक्ट म्हणजे कॅमेरा रॉ देऊया. एक डुप्लिकेट लेअर घ्या सगळी मर्ज करून आणि त्याच्यावरती आता आपल्याला कॅमेरा रॉ द्यायचा आहे. कॅमेरा रॉ मध्ये जास्त काय करायचं नाहीये, थोडं आपल्याला हायलाइट्स वाढवायचे, कॉन्ट्रास्ट कमी करायचा आहे. आणि आपलं सॅच्युरायझेशन म्हणजे कलर व्हायब्रंट होतात. डिझाईन ही व्हायब्रंट झाली तर दिसायला चांगली दिसते. तर मित्रांनो, ही आता आपली डिझाईन रेडी झाली. ही आपण बघा चारी साइडून बघायला गेलं तर सिंपल आणि मिनिमलिस्टिक, प्लस आपण याच्यात बॅकग्राऊंड जास्त किचकट घेतलेलं नाहीये. या ग्रेडियंटच्या माध्यमातून आणि एक टेक्स्चरच्या माध्यमातून आपण ही डिझाईन बनवली. तर मित्रांनो, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटते हे कमेंट मध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.